माय चॅनल। आज आपण बनवणार आहोत पावभाजी। तर पावभाजीसाठी लागणारे साहित्य आहे 1 कप कोबी, 1 कप बटाट्याचे काप, अर्धा कप गाजर, 1 शिमला मिरचीचे काप, अर्धा कप हिरवे वाटाणे आणि 1 बीट इथे मी किसून घेतलं। तर आपण आता हे कोबी, बटाटा, गाजर, शिमला मिरची, हिरवे वाटाणे आणि किसून घेतलेलं बीट एकत्र करून कुकरला लावून घेणार आहोत। तर कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत। तर बघा मी अशा प्रकारे 2 कुकरच्या डब्यामध्ये सगळं साहित्य भरून घेतलं। आता यात आपण 1/4 कप पाणी घालणार आहोत। एका डब्यात 1/4 कप आणि दुसऱ्या डब्यात 1/4 कप पाणी घालून आता याला आपण कुकरला लावून घेणार आहोत। तर बघा आता आपले कुकरला लावून झालेलं आहे। तर आपण याला मॅशरने मॅश करून घेऊया। तर बघा इथे आपल्या मस्त अशा सगळ्या भाज्या मॅश करून झाल्या। तर इथे आपल्याला भाजीच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे 1 टोमॅटो कापून घेतलेला आणि 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले, 1 टीस्पून लसूण आलं पेस्ट, 1/4 टीस्पून हळद, 2 टीस्पून पावभाजी मसाला, 1 टीस्पून मिरची पावडर, 2 चिमूट हिंग ऑप्शनल आहे, हिंग नाही घातला तरी चालेल, 1/4 टीस्पून जिरी मोहरी। आणि आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत। वेलकम टू माय चॅनल। आज आपण बनवणार आहोत पावभाजी। तर पावभाजीसाठी लागणारे साहित्य मी घेतले